श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मकर संक्रांतीचा दिवस म्हणजे केवळ सण नाही तर हा दिवस आहे सूर्य आणि नारायण या दोन महान तत्वाच्या एकत्रित उपासनेचा अनेक जण विचारतात की संक्रांतीच्या दिवशी नेमका कोणता मंत्र जपावा जो साधा असावा पण शास्त्रमान्य असावा आज आपण अशाच एका विशेष मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत तर मंत्र असा आहे ओम आदित्याय नारायणाय नम हा मंत्र ऐकायला जरी साधा वाटत असला तरी यामागे अतिशय खोल वेदांत तत्वज्ञान दडलेला आहे वेद आणि उपनिषद सांगतात की सूर्य हा केवळ आकाशात फिरणारा ग्रह नाही तर तो परमसत्तेचं दृश्य रूप आहे ऋग्वेदात स्पष्ट सांगितलं आहे की सूर्य हा संपूर्ण सृष्टीचा आत्मा आहे म्हणजेच जे काही चराचर विश्व आहे त्यामागे कार्यरत असलेली चेतना सूर्य तत्वातून प्रकट होते उपनिषद पुढे सांगतात की हेच तेज ही चेतना म्हणजे नारायण तत्व नारायण म्हणजे जो सर्वत्र व्यापलेला आहे जो सर्वांचा आधार आहे म्हणूनच उपनिषदात असं सांगितलं आहे की नारायण हेच परब्रह्म आहेत तेच तेज आहेत आणि जेव्हा आपण सूर्याची उपासना करतो तेव्हा आपण प्रत्यक्षात त्या नारायण तत्वालाच नमन करत असतो याचा गुढ तत्वज्ञानाचा सार मंत्र म्हणजे आदित्याय नारायणाय नम याचा अर्थ असा होतो की सूर्यरूपाने प्रकट झालेल्या त्या परम नारायणाला मी नमस्कार करतो मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तर नारायणाची सुरुवात होते हा काळ देवयानाचा म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा मानला जातो म्हणूनच या दिवशी सूर्याची उपासना केली असता ती केवळ आरोग्य किंवा यशापुरती मर्यादित राहत नाही तर ती आत्मिक शुद्धीकरण आणि सकारात्मक परिवर्तन घडवते हा मंत्र जपताना कोणतेही कठीण विधी आवश्यक नाहीयेत सकाळी स्नान करून सूर्यनारायणाकडे मूक करून शांत मनाने किमान अकरा किंवा एकवीस किंवा एकशे एक आठ वेळा हा मंत्र म्हटला तरी पुरेसा आहे जप करताना मनात एवढाच भाव ठेवा सूर्याच्या रूपात जे परमतेज प्रकट झालं आहे त्याची कृपा आपल्या जीवनावर सदैव राहू हा मंत्र विशेषतः अशा लोकांसाठी उपयुक्त मानला जातो ज्यांच्या आयुष्यात दिशाहीनता मानसिक अस्थिरता आत्मविश्वासाचा अभाव किंवा सतत अडथळे येत असतात कारण सूर्य हा आत्मबलाचा कारक आहे आणि नारायण हे रक्षणत्वाचं तत्व आहे या दोघांची उपासना एकत्र केल्याने आत्मविश्वास धैर्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते म्हणूनच मंडळी मकर संक्रांती सारख्या पवित्र दिवशी खा गोड बोला एवढंच नाही तर मन गोड विचार शुद्ध आणि अंतकरण तेजस्वी करण्यासाठी या मंत्राचा जप नक्की करा ओम आदित्याय नारायणाय नम हा केवळ मंत्र नाही तर सूर्य आणि विष्णू यांना एकत्र जोडणारा वेदाचा सारार्थ आहे आपल्या सर्वांच्या जीवनात प्रकाश धैर्य आणि समृद्धी नांदो हीच त्या सूर्यनारायण चरणी श्री स्वामी समर्थ चला तर मग आपण या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका श्री स्वामी समर्थ ओम आदित्याय नारायणाय नम ओम आदित्याय नारायणाय नम हो आदित्याय नारायणाय नमः ॐ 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 अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणा अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ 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 अदित्याय नारायणाय नमः ॐ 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 अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय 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 नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ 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 ॐ अदित्याय नारायणाय नमः आदित्याय नारायणाय नमः ॐ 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 अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ आदित्याय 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 नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ दित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ं अदित्याय नारायणाय नमः ॐ ॐ अदित्याय नारायणाय नमः ॐ अदित्याय नारायणाय नमः